मी सांगते पप चांगलं दिसत नाही दिसणार साक्षी पप असो घे तुका माहिती आहे कशा मी जरी उगवत नसे फॅशनचे केस मला सगळं माहिती आहे नाटका करीत राहण्यापेक्षा तो झगो घाला तो बास शिम्याचा सॉंग करू जा ना पंजाबी ड्रेस घाला नाही हो पंजाबी नाही तो उघडे हाताचा झगो अरे हा काठीसाठी मी लंगोट मुंगट ठरवू लागतं तो वारी दिसतात एकदा गिरकी मारल्यान की बरोबर की ना याला भोंदरा आणतला इंदिरा ग अशी आणू नको तिच्या नाकात दाबाची आण नाही तर ढोमसूची आणशी खायचे आणलं धरून मला ती मुगळी चावली आम्ही लेंड्यांगात गावत नाही ती कसलो अत्तर यो फोग लेडीज लेडीज काय लेडीज रुमाल आणून दिलं लेडीज फर्स्ट धर भिजली कशी रे साडी मुठ्यात गेलं तेव्हा नाही भिजली तेव्हा नाही भिजली ते काढ बाबा ती वाट बघताय ती काढ ते काढ बाबा ती वाट बघताय ती काढ तू खाऊच्या नंतर ठेव असं काय करत बघा या काय हा सजू गेलेला होता काय करता बघा हा कर पुरणपोळी खाता पण मी तुका सांगितलंय पळाग बघा तयारी चालू आहे नानांची आताच एंट्री झालेली दिसता ती व्हाईट केलंस ना ती एवढी साईड करला मी डार्क करू हा गुलाबी नको घेऊ दुसरं कलर नाही हा नाही नाही निळू नाही डार्क लाल घे मयो घेऊ ही सांगता तू मयो 500 रुपये द्यायचे 500 रुपये आज कसले ते सांगा नको नको आमका देऊचेच नाही ए माई तू थांब रे जरा आमका देऊचेच नाही गेल्या वर्षीचे आणि या वर्षीचे बरोबर सांगतात पण तुम्ही हा ए कशाक माहिती ब्लाऊज शिवून एक देते माझ्या मापाचा मी उगालीन हे घालती मग आणि तुका 500 रुपये तुका हो शिवणाऱ्यापासूनचे मग तू घालतो कसं ते कधी मग ते का मग तू घालत नको ना आता आमची ब्लाऊज तो घालताय ना माझा मग ते का काळा ब्लाऊज एक घेतला खायच्या साडीवर घेऊ त्याचा गुलाबी ब्लाऊज होता या ब्लाऊज पण तू इलं कशा ग चौक चाय पिऊ बरं ताच कर बघू गेला याच्यातलं काय काय आपल्या घराकडे नेऊ बरा एवढा किती वर्षात आहात हैसूनच नेलं लाव या डोळ्यांका हैसूनच नेला माहिती आहे काय सांगतो गाय गाण्याच्या लायकीचा तू अजून दे सांगता हैसूनच नेलेला काय सांगतात पावडर लावलं नाही मी नाही पावडर नाही लावलं बस झाला बरोबर आहे एकदम बस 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 मेकअप केला दाखवा त्या डोळ्यात नुसते काय ते करतात नुसते ते डोळ्यांवर मेन गेम हा तुका काय मेकअप मधला माहिती डोळं पावडर लावतो तरी माहिती आहे मी पावडर लाईतच नाही मेहंदी बघ मेहंदी दाखव रे ₹10 मंडळाकडून 10 रुपये देते का क्लास केलास मेकअप नापास झालास तू कारण हिलाच उशिरा बाला तू चेहरा ना कलर बसत नाही तुझं पहिलं जो ना चेहरा ह्या असं बालाचं मेकअप उठता कोट लावलेलो होतो ट्यूबच काय व्हायचं ह्या वाटतं जुनी झाली ती चल आता चालीवरच घ्यावा तू फक्त मागसून असं डिरेक्शन देऊ कस दिलं बघो पोरा पुजारी बदललो रे तुझ्यावर जबाबदारी आता आणि काकांनी सगळी तुझ्यावर जबाबदारी दिली ना वा रोज तूच करत आज पप्पा काय होत म्हणून तुझ्यावर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या शिमगा विशेष भागात आपले खूप खूप स्वागत. आजपासून म्हणजे खरं तर आजपासूनच शिमगोत्सवाला आमच्याकडे सुरुवात झाली आहे
काल रंगमंचम होती आणि आज शिमगोत्सवाचा आमचा पहिला दिवस. कोकणातील शिमगोत्सव प्रत्येक गावोगावी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो. रत्नागिरी जिल्ह्यात तुम्ही गेलात तर तिथे पालखीचा उत्सव असतो आणि आमच्या सिंधुदुर्ग पट्ट्यात आलात तर काही ठिकाणी तिकडे गोमूचा नाच असतो आणि आमच्याकडे आहे ती गवळण आहे. काही ठिकाणी गवळण नाचवतात, म्हणजे एकच असते स्त्रीपात्र, ते आम्ही सगळीकडे फिरवतो. आणि गोमूमध्ये बरेच कॅरेक्टर असतात, ते सगळे नाचत असतात. असं काय काय अजून काही वेगवेगळ्या पद्धती असतील, मला जेवढ्या माहिती आहेत त्या तुम्हाला सांगितल्या. तर आता आमची गवळण तयार होता. सकाळी आम्ही 6 वाजता उठला आणि त्याच्या तयारीक लागला. तो बघा, ह्यो आपलो गौरव पूजेक लागलो. हां, तर आता गवळणीची तयारी भूतू चालू आहे. बघितलं असाल तुम्ही, पुणग्या इलेला, साक्षी इलेला आणि मंगोदादा इलेलो आणि त्याचा मेकअप आणि साडी वगैरे आता सगळा मेकअप झालेलो आहे आणि आता साडी नेसूचा कार्यक्रम चालू आहे. तर आता पुढचे 3 दिवस हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. आणि आपली ही दुसरी जी गवळण ही बघा, ही गवळण आता मुंबईवरनं इली आहे. अजून तयारी दाढी बिडी पण नाही केल्या ना. पण केली नाही अजून. हां, मग कधी तयार होणार गवळण? लवकर लवकर. हां, हा इथं नाही पाठवीत. तर मित्रांनो, गेल्या वेळेचे तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, त्यात आम्ही किती मजा केली आहे. यावेळी पण अशीच मजा करायची, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पुढचे व्हिडिओ आहेत ते पण तुम्ही नक्की बघा. यंदा पण आमचा प्लॅन होता, बरेच 2-3 ठिकाणचे आमचे प्लॅन होते, 2-3 गावी जाण्याचा. पण यावेळी पण तो होईल की नाही जरा शक्यता कमी आहे. कारण आमचे आता मी आता 2 दिवस झाले येऊन आणि पूर्ण दिवस आमचा बाबूच्याच मागे जातो आहे, त्यामुळे कुठे जाता येत नाही आहे. आणि आता हे 3 दिवस पुढचे कार्यक्रम म्हटल्यामुळे कुठे जाताच येणार नाही आहे. तरी पण बघू, जमलं तर आम्ही 1-2 गाव कवर करू. तिथे काय काय असते, तिकडची काय संस्कृती आहे ती तुम्हाला दाखवू. आजच्या व्हिडिओत तुम्ही आपल्याच गावातली सगळी मजा बघणार आहात. आज काय काय मजा येते आधी 2-3 गाणी वेगळी पाठ केलेली आहोत. बघूया अशी कशी जमतात ती. सगळे तयारीत होते बघा. चला तर बघूया आता बाबल्याची तयारी कितपत चालू आणि काय टाइमपास चालू आहे. चला, हात काढ बघ, गेले पटकन. काय गेले ह्यात का जमतच नाही. हे बघ, थांब, गेले गेले हे बघ, जरा सुरू वाकत जायत नाही. हे बघ, डोक्या रे, डोक्या उगीत नाही. किती माणसात बघा. अरे ह्या मोठे का मी माझ्या हातात माझे छोटे आहेत हा ते. तिसरा सांगत अमेरिकेतला सांगणार साक्षी. आम्ही आवडत घेता केले काका मोठे साडी असत काका नेसता की काका आणि ते सामान उचल नाही तर त्याच्यावर पाय देऊन पुस्तर करता लागते तो. ये अगं गप, तुका आधी माहित आहे. ऐक केळ्या काढच्या आधी पण काढतात. केळ्या काढूच्या आधीच काढूचो असता. मी साडी दरवर्षी अरे, नेसतो. तुम्ही गेल्यावर अरे ह्या बायकांका माहित नाही. देवा मत आता केळा काढला. केळ्या काढूच्या आधी बाबा काय बरोबर आहे. दुसऱ्याकडे नेसा तरी पण मी नेसवलं झाली. पुष्पक बोलवलं असतं बरोबर केलं नसतं. अरे हा, पुष्पाचा हात कोण तू धरला नको त्या माणसाक बोलावलं. तेच गेले सुद्धा ओ येतात तेजू उठला आणि कोण गुता फटकी येऊ दे. केळग्याच्या विश्वासावर तुम्ही राहू नको. मग माका चायचा पुंज उचलली. काय आहे मेल्या त्याच घ्या तू माणसात घी ते का घी. मेल्या या साक्षी गोंधावता माहिती आहे तुका नेसवलंय एक. काय बघ. आता होय म्हणताल आता. नाही नाही तेजू तसा नाही, मी बरोबर हा काय बघ फक्त बरोबर नेसवले. पहिल्यांदा मी 9 वारी आता नेसवलं तुझ्यावरच जबाबदारी आहे नेसूची. ये बाय काष्टी बिष्टी काय ती सरळ बघ हे सोड काय पुन्हा परत परत काढ. तोपर्यंत ती गळ्यातली द्यावं घालते मी. अरे एवढा गळ्यातला काय किती टाइम लागणार आहे? साडीच पुरी होणार ते नाही. बाकीचं सुरुवात. असं वेळ तेजू जातो बरोबर नंतर आहे, तुका हो. दांदल करती साडी ह्या बरोबर घेतला काय बघ काय ता बरोबर शेव आम्ही बरोबर घेतला काय बघ. सोड. मग तर बघ. शेव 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 बरोबर आहे ना. मग हे उगाच काहीतरी आहे ता, हे करू नको तू आता. म्हणजे कुणी एक म्हणते साडी नेसू. मग बरोबर आहे ना. आम्ही काय मी कधी नेसत नाही 9 वारी कोण साडी. बारक्या पोरांका विचारतात बरोबर आहे. चल हो मागे. अरे बरोबर ता नेसता रोजा साडी. हा बरोबर आता माझा तोंड काढलेला बाबा बोला. तू रेंजच तेवढी आहे तुझी. वरच्या पट्टीत याच्यात वरचो सा लावतस डायरेक्ट. डायरेक्ट. आता नेसवलंय सोडी नाही तर डायरेक्ट का
बघूया हे असे असा कर ना जरा ढेंगा फाकीतच नाही या. कसा आहे एवढं 7-5 नेसणारी हो 7-5 नेसलेली आपण ह्या काय तर बरोबर राहणारी होती ही 1 तासावली होती. ही पुरुषाक नेसूची आहे म्हणून ती महत्वाची आहे. म्हणून आम्ही तुका बोलवलं बरोबर आहे. काचक वच्चा मारला काय तू घे या बघ बरोबर मारलाय का हा मोठा आला खेळा घे. साडीची निर्यात कशी येत होते सोडत धडबडत राहा. अरे 4 बाजून पिळ वाटत बरोबर आहे गे. कोण म्हणतात आमका 10 जणांका विचारत 10 जणांका विचारलेला बरा असता. एखाद्या चूक झाली असली तर लगेच सुधरू घ्यायचा. बरोबर ना गे. अशीच उद्या ये पण हा आणि उद्या पण 9वारीचा आल्याबद्दल धन्यवाद. कसली लिस्ट कसली आहे लिस्ट कसली आजच्या जेवणाची. 1 किलो बटाटी 2 आचारी कोण आबा आचारी या कमी पडता नाही हा. होय पुरे तेवढा डाळ तूर डाळ 1.5 1 किलो बरोबर नाही पुरे पातळ होतली बाबू. एक आणि अर्धा घेऊ काही पावक्या एक याची घ्यावा मूग डाळ मूग डाळ 1/2 किलो अर्धा किलो. मित्रांनो ही दुपारच्या जेवणाची तयारी चालली आहे आणि आबा सगळी लिस्ट काढतायत दुपारचं जेवणाचा मेनू. आणि आबा आज बनवणार आहे दुपारचं जेवण. 2 किलो नाही 1/2 किलो 100 ग्राम बस होय का ओली मिरची मारणाची घाटाची नको 100-150 देऊ. कमी पडता नाही अधिक झाला. आता आधी बघा सफेद चवळी बटाटी लोणचा तूर डाळ मूग डाळ पटावळी टोमॅटो ओली मिरची मीठ गोडा तेल फोडणे सामान. भाजी 3 किलो पुरात वांगी का वांगी नको माझे मग काय खायच नाही नको मग कसली दुसरी कसली आहे पण जाडी जवळीली बटाटी खूप झाली ना. मग त्याच्यात होईल बटाटी वाढव अजून अर्धा किलो 2.5 किलो कर. अरे हे पोर काय खायच नाही मग ते घरात येतले भातातच दिलं खायच नाही. अर्धा किलो वाढव त्याच्यात बटाटा मी तू सांगतोय 2.5 किलो कर. काय एवढा फुकट येत नाही तर खातले अर्धा किलो अजून वाढ देऊ त्याच्यात. अर्धा किलो घाल वांगी नको बिलकुल. एकाच रोग भरलो उद्या वांग्याच करायचा म्हणून खाऊन उद्या वांग्या नको वांग्या घेत उद्या वांग्या घेता घे ना जास्त स्वच्छ होऊ नका. वांग्या एवढ नाही 2 भाजी करा नाही वांग्या एवढ नाही आज नाही वया तुका तुझ्या कांडाला म्हणतोय असं म्हणत. खाली बस के का पफ कशा पण नवीन फॅशनची. अरे बांधा चल तू नवीन हिरण फॅशन आहे, काढते पफ बांधा माथा चालल्या. उशीर करते तुमका माहित नाही. बाबू ताच सांगतो मी खाली तू जा ना. तू गेलो का? खाली बस तू जरा बाबू गेलो नको खुर्ची घेते का खुर्ची घेते. याला पप काढते बाबू गेलो टेबल आणता खुर्चीपेक्षा टेबल आण ए आपण काय सांगताय माझे केस म्हणतात. तुझेच होते फक्त ते जरा आता भाड्या माझे ना केस हळू हा चल काढा पटापट. सरळ बघ. मी सांगते पप चांगलं दिसतो तर नाही दिसणार. साक्षी दिसत. पप असो घे. ए तुका माहिती तर कशा मी जरी उगवत नसले फॅशनचे केस मला सगळं माहिती आहे. इतकी नाटका करीत राहण्यापेक्षा तो झगो घाला तो बास शिम्याचा सॉंग करू जा ना. पंजाबी ड्रेस घाला नाही हो पंजाबी नाही तो उघडे हाताचा झगो. अरे ह्या काठी नसली मी लंगोट मुंगट नसलो लागता तो वारे दिसतात एकदा गिरकी मारल्यान की बरोबर की ना. मग उचलू नको. गोट्या का स्विच ऑफ करून द्या फोन पहिला सांगलेलं मी नाच्या नेसूच्या फोन स्विच ऑफ करा म्हणून. धनश्री नाही वनश्री तो इलो माझ्याकडे द्या मी बोलतोय. पुणग्या रेटूनच घालणार मर तिकडे चेप त्याका काय माहिती हो. त्याचा दुखता काय आणि मेला इलाचा झोप येतो ना तो निघलं गो धुतलंय तोंड आंघोळ करून कपडे केस घे म्हणा ना मग मी घालते आणि मोकळा होते मारा तिकडे घाला नाही तर नको घालू. हार घातले तो ते मंग्या खान ते टिकली लावा आधी त्याशिवाय काय कळत नाही.
घ्यायचा काय काढलं असता कमर पड बघूया तुझं. अरे वा मग टिकली लावल्याशिवाय कळणार नाही तुका काय पुढचं काय आहे हे दाखव वाकडी. त्याची तुझ्याकडे सांग जा आंबाड्याचा क्रॉस लागली जरा तेच घे जा जरा असं वाटतं माका तेच घे जरा क्रॉस लागली या टिकली ता नाही लावचा गो हय लावणार होते त्याच्यात ती शोभा आणखी येतली जाय अजून तू जास्त नटवू नको ते का बस झाला एवढा भारी आहे ते काय डोळ्यावर ऊन काय येतं बाहुली आहे की थांब जरा वर. या लावता आला हा मोत्याची घे सोन्याची नाही मोत्याची ही आहे ना चंद्रपट दोनच ना ती ही कोणी आणल्या ना ती नाही बाबा नाही दोन अरे ही तुम्ही आता हवी तर लावा नाही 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 ती नकोच मोत्याची लाव याला भोंदरा आणतला इंदिरा गो अशी आणू नको तिच्या नाकात नाही लावायची ती. दाबाची आण नाही तर ढोमसूची आणशी फुल चढा खायचे आणलं तरी मला ती मुंगळी चावली आम्ही आल्या डेंगात गावत नाही ती चावली काहीतरी बरं झालं तू घे करत होतं ना शूटिंग गो हा मग पकड सुरुवात तरी कर अजिबात नाही मग तुका कसा काढणार कसं कॅमेरा मला येतं पकडायला मग पकड अजिबात नाही. भिजली कशी रे साडी हा मुठात गेलं तेव्हा नाही भिजली तेव्हा नाही भिजली आता पाणी ते हातपाय धुतलंय तेव्हा बस किती फास्ट होतं काय लागत कसलो अत्तर यो फोग होग लेडीज लेडीज काय लेडीज रुमाल आणून दिलं लेडीज फर्स्ट धर चला झाला आज महिला दिन आहे. महिला दिनाच्या शुभेच्छा देऊ माझ्याकडे का माझ्याकडे कर. महिला दिनाच्या सगळ्या महिलांना खूप खूप शुभेच्छा आणि ह्या घे का पहिला दी आज एका आणि देऊ ह्यो काय साडी नेसला महिला दिनाच्या निमित्त आहे का खूप खूप शुभेच्छा अरे ते काढ बाबा ती वाट बघताय ती काढ तू खाऊचा नंतर ठेव असं काय करत तर ह्यो बघा ह्यो कले काय या करता काढता आणि ह्या खादाडीचा काम आहे. ह्यो पुरणपोळी अख्खी बघशील टाक या. रे बाबा तर ह्यो खादाडीचा काम ताव करता आणि याव करता देव गजानन रे वंदुला देव नाचा नाचा तुम्ही पण नाचा नंतर नंतर काय नंतर जोर करतले नवीनच आपण हा ऊन लागत